हॅलो नमस्कार, वेलकम बॅक टू चॅनल। आज आपण इन्स्टंट रवा अप्पम बनवणार आहोत। टिफिनसाठी, सकाळी संध्याकाळी नाश्त्यासाठी हेल्दी आणि टेस्टी पटकन होणारं हे ऑप्शन। त्याबरोबरच आपण एक टेस्टी चटणी बनवणार आहोत। परंतु अशाच काही नवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। शेजारी दिलेला बेल आयकनला जरूर प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील। तर रवा अप्पम बनवण्यासाठी इथे आपण 1 कप रवा घेतलेला आहे। मोठा बारीक तुम्ही कोणताही रवा घेऊ शकता, कारण आपल्याला नंतर हा मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे। त्याबरोबर मी इथे घेतलेला आहे हाफ कप दही, एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर मी थोडीशी चिरून घेतलेली आहे। सर्वप्रथम आपण चटणी बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून भाजून घेऊन शेंगदाणे त्याची साल काढून घेतलेली आहे। सेम प्रमाणामध्ये मी इथे चिवड्याची डाळ घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 मी लहान लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। आता हे सर्व आपल्याला थोडंसं पाण्याचा वापर करून वाटून घ्यायचं आहे। चटणी आपल्याला घट्ट बनवायची आहे। आता या चटणीसाठी तडक्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी हाफ टीस्पून राई, हाफ टीस्पून उडद डाळ आणि 2 मी सुक्या लाल मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत। तडका आपला रेडी झालेला आहे। आता यातला आपण थोडा तडका चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण उरलेला पूर्ण तडका यावर टाकून घेणार आहोत। आता आपली टेस्टी चटणी रेडी आहे। तर अप्पमसाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी रवा, दही आणि मीठ घेऊन अर्धा कप पाण्याचा वापर करून हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे। आता हे वाटून घेऊन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे, कारण आपल्याला डोशासारखं पीठ बनवायचं नाही। या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ हवं आहे। आता यामध्ये आपण 1 पॅकेट इनो टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत। इनोमुळे आपला अप्पम छान जाळीदार आणि फ्लफी बनतो। आता तवा मी गरम करून घेतला आहे आणि त्यावर मी 1 पळी भरून बॅटर टाकला आहे। बॅटर आपल्याला चमच्याने स्प्रेड करायचं नाही। आता हळूहळू 1 मिनिटामध्येच साईडने आपला अप्पम ड्राय व्हायला लागतं। अशा प्रकारे पूर्ण अप्पम जेव्हा ड्राय होतं तेव्हा आपलं अप्पम रेडी होतं। आता हे अप्पम आपण काढून घेऊया। आता दुसरं अप्पम आपण जे बनवणार आहोत त्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो वापरून बनवणार आहोत। त्यासाठी मी परत एकदा इथे बॅटर टाकलेला आहे, त्यावर थोडा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। आता हे सुद्धा अप्पम आपलं ड्राय झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे। मी इथे नॉनस्टिक तवा यूज केला आहे, त्यामुळे मी ऑइलचा अजिबात वापर केलेला नाही। जर तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये बनवत असाल तर मात्र तुम्हाला थोडंसं तेल वापरावं लागेल। तर इन्स्टंट ऑइल फ्री अप्पम आपले रेडी आहेत। तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा। पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय बाय।